सई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. नमस्कार सर्वांना. काल 20 तारीखला लोकसभा पोर्टलवर शिवसेनेचा फ्लोर लीडरचं नवीन नाव आम्हाला वाचायला मिळालं. म्हणजे शिवसेनेचा फ्लोर लीडर म्हणून 2 वर्षापूर्वीच शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी माझी नियुक्ती केली होती, विनायक राऊत. त्यानंतर शिवसेना पक्षाची शिवसेना संसदीय दलाची बैठक होऊन त्यामध्ये मुख्य प्रतोद ज्यापूर्वी भावनाताई गवळी होत्या त्यांच्या जागी खासदार राजन विचारे यांची नियुक्ती केल्याचं पत्र 6 जुलै 2022 रोजी माननीय लोकसभा अध्यक्ष, माननीय पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर यांना आम्ही 6 जुलै रोजी दिलं होतं. त्यानंतर पुनश्च एकदा 18 जुलै 2022 रोजी रात्री 8:30 वाजता लोकसभा अध्यक्षांच्या घरी जाऊन लीडर ऑफ द शिवसेना पार्लमेंटरी पार्टी असा विषय घालून आमचा जर अशा पद्धतीने दुसऱ्या कोणी फ्लोर लीडर पदी किंवा गटनेतेपदी जर क्लेम केला तर त्याची दखल घ्यायच्या अगोदर तुम्ही आम्हाला आमचं म्हणणं मांडायला संधी द्या, अशा पद्धतीची विनंती आम्ही 18 जुलै 2022 रोजी रात्री केली. पुन्हा 19 जुलै 2022 रोजी समक्ष भेटून लोकसभा अध्यक्षांना समक्ष भेटून त्यांना त्या पद्धतीचं पत्र दिलं. आणि अचानक लोकसभा पोर्टलवर जे आम्ही पत्र वाचलं, ह्या दोन्ही पत्राची कोणती दखल न घेता त्यांनी अचानकपणे शिवसेना फ्लोर लीडर बदली केल्याचं दाखवलं. त्या जागी नवीन फ्लोर लीडर राहुल रमेश शेवाळे यांचं नाव दाखवलं. आता हे लोकसभा पोर्टलवर पत्र आलेलं आहे 20 तारीखला. आम्हाला जे मिळालं, हातात मिळाले वाचायला ते 19 तारीखला. परंतु प्रत्यक्षात ते जे लिस्ट आहे, पार्टी पोझिशन इन द लोकसभा, ही जी लिस्ट आहे ही 18 जुलैचीच आहे. माझ्या माहितीप्रमाणे आणि आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्हाला कळलं की 19 जुलैला एकनाथ शिंदे गटाचे जे खासदार त्यांना भेटले, त्या दिवशी त्यांनी पत्र दिलं आणि 19 जुलै पासून समजा निर्णय घेतला असता तर मान्य होतं. परंतु त्यांनी 18 जुलै पासूनच हा निर्णय घेऊन ठेवला होता अगोदरच. याचा अर्थ काय समजायचा? लोकसभा सचिवालयाने जे पत्र काढलं ते त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की त्यांनी 19 जुलैला पत्र दिलेलं आहे म्हणून. नाही, 19 जुलैला त्यांनी पत्र काढलेलं आहे आणि 18 जुलै पासून त्याचा इफेक्ट दाखवलेला आहे. म्हणजे लोकसभा सचिवालयाचं हे कृत्य नेमकं कोणत्या नियमामध्ये धरून आहे याचं अद्याप आम्हाला आकलनच झालेलं नाही. ज्या दिवशीपासून त्यांनी मागणी केली, कदाचित ठीक आहे, कोणताही नैसर्गिक न्याय न देता, आमच्या पत्राची दखल न घेता त्यांना बंडखोर गटाचा फ्लोर लीडर बनवायचाच होता, तर ज्या दिवशी पत्र दिलं त्या दिवशीपासून त्याचा अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती. परंतु त्यांनी
पत्र दिले 19 तारीखला आणि अंमलबजावणी झाली 18 तारीख पासूनच. म्हणजे अशा पद्धतीचं पक्षपाती निर्णय झाला असल्याची शंका आमच्या शिवसेनेच्या खासदारांच्या मध्ये आहे. याबाबत आम्ही लोकसभा अध्यक्षांना लेखी विचारणा आज करणार आहोतच, परंतु लोकसभा सचिवालयाने हा घेतलेला निर्णय हा योग्य आहे असं आम्हाला वाटत नाही. त्याचबरोबर पक्ष गटनेता निवडण्याचे पूर्ण अधिकार हे त्या पक्षाच्या प्रमुखाला असल्यामुळे आज तरी शिवसेनेचे पक्षप्रमुख हे उद्धवजी ठाकरे आहेतच, उद्याही राहणारच आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच्या अनुषंगाने केस चालू आहे, याचिका दाखल आहे, अद्यापही त्याच्यावर निर्णय झालेला नाही. आणि अशा अवस्थेत अत्यंत घिसाडघाईने हा गटनेते पदाचं ज्या पद्धतीने त्यांनी क्लेम केला, पण त्यावर योग्य ती कायदेशीर चर्चा मसलत करायच्या अगोदर किंवा योग्य तो निर्णय घ्यायच्या अगोदर आम्ही जे पत्र दिलं होतं 18 तारीखला आणि 17 तारीखला, त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांना आम्हाला बोलवून घेण्याची आवश्यकता होती, आम्हाला तत्संबंधित कळवण्याची आवश्यकता होती. परंतु आमच्या दोन्ही दिवसाच्या पत्राला किंवा तिन्ही पत्राला 6 जुलै, 18 जुलै आणि 19 जुलै या तिन्ही दिवसाच्या पत्राला कोणतीही त्या पत्राची दखल न घेता, त्या पत्राला कोणतंही उत्तर न देता एकतर्फी निर्णय पूर्व कालानुसार लावून हा शिवसेनेवर लोकसभा कार्यालयाने अन्याय केलेला आहे, हे असं आमचं ठाम मत आहे. सर, याच्याबद्दल तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहात का? नक्कीच. जर एखादा गट जातो आणि 19 तारीख पासून आपला क्लेम करतो आणि लोकसभा सचिवालय मात्र त्यांना 18 तारीख पासून ते पद बहाल करतं, हे एवढं मोठं औदार्य हे नेमकं कसं काय आलंय लोकसभा सचिवालयाकडे, याचा शोध आम्हाला सर्वोच्च न्यायालयामधून घ्यावाच लागेल. 18 तारखेला आधीच ते जाहीर झालं असं तुम्ही म्हणताय, तर ते नेमकं कुठं जाहीर झालं आणि त्याचे काय नेमके पुरावे तुमच्याकडे? 18 तारीखला हे जे पत्र आहे लोकसभा सेक्रेटरीएट टेबल ऑफिस सर्क्युलर 19 जुलैचं आहे. हे 19 जुलैचं पत्र आहे. या 19 जुलैच्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी द रिवाइज पार्टी पोझिशन इन 17th लोकसभा ॲज ऑन 18/7/22 इन इन्क्लोज, म्हणजे आणि त्याच्यामध्ये जे इन्क्लोज कॉपी आहे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे पार्टी पोझिशन शिवसेना 19 श्री राहुल रमेश शेवाळे. हे काल लोकसभेच्या पोर्टलवर सुद्धा काल 20 तारीखला टाकलेलं आहे. तर आणखी काय, जी शिवसेनेची प्रतिनिधी सभा आहे त्यामध्ये जवळपास 282 सदस्य आहेत. हो, त्यातले 188 सदस्य आमच्याकडे आहेत असा दावा शिंदे गटाकडून केला जातोय. साफ झूट आहे ते. शिवसेनेच्या 282 लोक प्रतिनिधी सभा जी आहे त्यापैकी 100च्या 100% राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य हे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबरच आहेत. संसदेत जे शिवसेनेचं कार्यालय आहे तर ते आता नेमकं कोणाच्या ताब्यामध्ये आहे आणि तिथं आणखी नव्या गटाला नाही, शिवसेनेचं लोकसभेतील कार्यालय जे आहे हे आमच्या ताब्यात आहे. आम्ही दररोज बसतो तिथे. संजय राऊत साहेब आहेत, अरविंद सावंत साहेब आहेत, अनिल देसाई आहेत, मी आहे, आमचे प्रतोद राजन विचारे जे आहेत, आमच्या देलकर मॅडम आहेत, प्रियंका चतुर्वेदी आहेत. आम्ही दररोज त्या कार्यालयामध्ये बसतोय. एक प्रक्रिया म्हणून जाणून घ्यायचंय की आपण जेव्हा रात्री 8:30 वाजता पत्र दिलं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण भेट घेऊन पत्र दिलेलं आहे की आमच्या अर्ज दखल आहे, आम्हाला विचारणा करावी. परंतु लोक यापूर्वी असं काय घडलेलं आहे का की जर नेमायचा संघटनेचा तर अगोदरच्या म्हणजे की तुम्हाला विचारणं हे गरजेचं आहे का त्यांच्या अधिकारामध्ये त्यांनी केलेला आहे, तसा अधिकार तरी आहे का? आम्ही त्याची संपूर्ण अभ्यास करतोय, पण एक नैसर्गिक न्याय ज्याला म्हणतो, हा नैसर्गिक न्याय तर आम्हाला मिळालाच पाहिजे होता, जो की आम्ही ऍडव्हान्स त्यांना ज्या वेळेला सुचवलं होतं त्यावेळेला नैसर्गिक न्याय देणं हे लोकसभा अध्यक्षांचं कर्तव्य होतं माझ्या माहितीप्रमाणे. कारण आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की संख्याबळ आमच्या बाजूने आहे,
सर्वांनी गटनेते म्हणून नेमणूक केलेली आहे, त्यामुळे कोणालाही विचारणा करण्याची गरज नाही, असा त्यांचा दावा होता. नाही, ज्या वेळेला आजपर्यंतच्या आमच्या माहितीप्रमाणे एखादा संसदीय गटाचा गटनेता नियुक्ती करण्याचे अधिकार हे त्या पक्ष प्रमुखाला असतात. त्यामुळे आजपर्यंतचे सगळे गटनेते हे पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार नियुक्त झालेले असतात, सदस्यांच्या संख्येनुसार नाही. नाही, ज्या पद्धतीनं एक लोकसभा अध्यक्ष आणि या सगळ्या 12 खासदारांची क्लिप आली होती, त्याच्या याच्यामध्ये चर्चा जी आमच्या कानावर आली की त्यांनी म्हटलं लोकसभा अध्यक्षांनी की भावना गवळी यांनी पत्र द्यावं की आमचे गटनेते आता हे नवीन जे आहेत ते आहेत, आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमच्या पत्रामध्ये तुम्ही भावना गवळींना प्रथम पदावरून हटवलं होतं, पण त्याच वेळी ओम बिर्ला म्हणतात जे लोकसभा अध्यक्ष आहे की भावना गवळी हे प्रतोद आहेत. नाही, हेच तर दुर्दैव आहे की 6 जुलै 2022 मग त्यावेळेला यांच्या गटाची स्थापना सुद्धा झाली नव्हती, लोकसभेचं अधिवेशन सुद्धा सुरू नव्हतं. त्या 6 जुलै 2022 हे जे पत्र दिलेलं आहे, इट इज टू इन्फॉर्म यू दॅट, यानं हे म्हणजे प्रल्हाद जोशी आणि लोकसभा अध्यक्षांना आहे, लोकसभा विथ इमिडिएट इफेक्ट. हे पत्र ज्या वेळेला आम्ही 6 जुलैला दिलं, लोकसभा कार्यालयाचं तिथे एक्नॉलेजमेंट आहे. 6 जुलैला संध्याकाळचं दुपारचं हे त्याची एक्नॉलेजमेंट आहे. पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्ट्रीला सुद्धा दिलं. ते 6 जुलैला जे आम्ही पत्र दिलं ते लोकसभा अध्यक्षांनी वाचलंच नाही. हे हा देशाचं दुर्दैव समजायचं का? आम्हाला एक साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मला जाणून घ्यायचंय, जेव्हा तुमची गटनेते पदाची नियुक्ती झाली होती तेव्हा उद्धव ठाकरेंकडून पक्षप्रमुखांकडून काही पत्र तुम्हाला देण्यात आलं होतं का, आणि इथं ती प्रक्रिया पाळली गेली किंवा नाही? तुम्ही कारण म्हणतात की पक्षप्रमुखांचा आदेश लागतो, तर तसा आदेश तुमच्या वेळी होता का? हो, आम्ही ज्या वेळेला माझी नियुक्ती झाली त्यावेळेचं सुद्धा पक्षप्रमुखांचं पत्र आम्ही लोकसभा अध्यक्ष महोदयांना दिलं होतं. त्याची कॉपी मी तुम्हाला नंतर देतो, सर्क्युलेट करतो. आता माझ्याकडे नाही, ते पण आहे आमच्या रेकॉर्डला. तर अशा पद्धतीचं पक्षप्रमुखांनी दिलेलं पत्र त्यांनी ऍक्सेप्ट केलं होतं आणि गटनेता नियुक्त केलं होतं. पण आता मात्र गटनेता नियुक्त करत असताना ती प्रोसिजर फॉलो केलेली नाहीये. दुसरा एक मुद्दा, काल सुप्रीम कोर्टामध्ये यावर सुद्धा काहीशी चर्चा झालेली आहे सुनावणीच्या वेळेस. तर तेव्हा असं सांगण्यात येईल की पार्टी वेगळी आणि नंतर संसदेमध्ये निवडून आल्यानंतर जे सदस्य असतात त्यांच्या गटानं बहुसंख्य लोकांनी जो निवडून दिला असतो तो गटनेता असतो. मग कसं एक तर की चर्चा तिथे आर्ग्युमेंट झालेली आहे, त्याच्यावर निर्णय झालेला नाही. पण आजपर्यंतची जी प्रथा परंपरा कायद्याला धरून जी आहे ती अशी आहे की संसदीय दलाचा गटनेता म्हणा किंवा विधिमंडळ दलाचा गटनेता म्हणा, हा नियुक्त करण्याचे अधिकार त्या पक्षप्रमुखांना असतात. हे अनेक कायदे तज्ञांनी आपल्या मतामध्ये मांडलेलं आहे. तुम्हाला वाटतं जो निर्णय घेतला तर त्याच्यामध्ये हवाला असा दिलाय की हा बहुमताच्या आधारे निर्णय घेतला, म्हणजे 1988 मध्ये अटॉर्नी जनरलनी जी सूचना केली होती सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या आधारे, आणि मागच्या वर्षीचं जे उदाहरण आहे चिराग पासवान आणि पशुपती पारस यांचं, की ज्याच्यामध्ये बहुमताच्या आधारे गटनेता निवडला गेला, लोकसभा अध्यक्षांनी त्याला मंजुरी दिली आणि सुप्रीम कोर्टाने पण ही गोष्ट मान्य केली. नाही, असं ज्या वेळेला निर्णय होतो त्यावेळेला आमची जी प्रेयर होती की असं जर एखाद्याने क्लेम केला तर आमची बाजू मांडण्यासाठी आम्हाला तुम्ही संधी द्या, ही जी आमची लेखी मागणी होती तिकडे दुर्लक्ष का केलं गेलं. आणि बहुमत तुमच्या बाजूने नाहीये, पण ते सिद्ध करण्यासाठी आम्हाला तर दाखवण्याची गरज होती, आम्हाला बोलवण्याची गरज होती. आम्ही ते लेखी तसं निवेदन त्यांना दिलं होतं. आम्हाला कायदेशीर सुद्धा आमची बाजू आम्ही मांडू शकत होतो तिथे. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने बहुमताचा क्लेम केला त्यांनी 19 तारीखला, परंतु त्यांची नियुक्ती तुम्ही 18 तारीख पासूनच कसे काय करू शकता? पण आता टेक्निकली असं आहे की जर आता शिवसेना पक्षावर चिन्हावर त्यांच्याकडून दावा केला जाऊ शकतो इथून पुढे, कारण आमदार झाली आता खासदार झाली, मग आता पुढे कसं? नाही, चिन्हावर दावा करण्याचं ते काम करतील, परंतु ते चिन्ह मिळवण्यासाठी आम्हाला सुद्धा कायदेशीर जी प्रक्रिया करायची आहे ती आम्ही पूर्ण करू. कारण 100% शिवसेना पक्ष जो आहे हा आजही शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंच्याच बरोबर आहे, ह्या म्हणजे बंडखोरांबरोबर नाही. आणि 2 प्रश्न आहेत. एक तर हा संपूर्ण जो निर्णय झालेला आहे
लोकसभा अध्यक्षाने एक तर्फी निर्णय घेतलाय असं वाटतं का? आणि तो भारतीय जनता पक्षाने इशारा निर्णय झाला का? हा एक प्रश्न. आणि सोबतच एका दुसरा महत्वाचा प्रश्न, हा जो प्रश्न असतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला डावलण्यामागे कोण आहे? नाही, मी माननीय लोकसभा अध्यक्षांवर कोणता आरोप करणार नाही. मी त्यांचा पूर्ण आदर राखून सांगतो की हा निर्णय घेताना शिवसेनेवर अन्याय केला गेला आहे. शिवसेनेने आगाऊ त्यांना सूचना पत्र लिहून सुद्धा, विनंती करून सुद्धा त्याची दखलही न घेता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आमच्यावर अन्यायकारक आहे. एक नैसर्गिक न्याय ज्याला म्हणतो, त्या नैसर्गिक न्यायापासून मूळ शिवसेना पक्षाला दूर ठेवलं गेलं, हा आमचा एक म्हणणं आहे. पण शिवसेना आधीच आहे असं त्यांचं म्हणणं आहे ना. म्हणणारे खूप म्हणतील, पण जे खरं खोटं करायला अजून चाललंच आहे ना. तुम्ही पण दावा केलेला आहे की कार्यालय आणि तुमचंच आहे, पण घटनेचे आता तुम्हीच आहात का? आणि व्हीप जो आहे तो कोणाचा लागू होणार? इथून पुढे भावना गवळींचा की राजन नाही, विचारायचा? आज तरी शिवसेना पक्षाचा गटनेता हा मीच आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्षाचा गटनेता मीच आहे. आणि त्यामुळे याबाबतची कायदेशीर लढाई आम्ही नक्की करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयामध्ये लोकसभा अध्यक्षांच्या या निर्णयाला आम्ही आव्हान नक्की देणार. हे सेम प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये झालं, विधानसभेमध्ये झालं, तिथं पण नियुक्त्या झाली आणि ते प्रकरण कोर्टामध्ये रखडलेलं आहे. तारीख पे तारीख चाललेलं आहे. म्हणजे की घटना ज्या आहेत त्या होऊन जातात, परंतु नंतर परंतु मुंबईच्या महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या त्या त्यांनी नियुक्त केलेल्या गटनेत्याला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिलेली नाही. त्यामुळे शिवसेनेचा गटनेता आजही तिथे कायम आहे. व्हीप कायम आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी काय नेमका व्हीप काढला जाणार, कोणाच्या बाजूने मतदान? आम्ही ते योग्य वेळेला आपल्याला सांगू. याच्यामागे बीजेपीचा हात आहे असं वाटतं का? आता मी त्याच्यावर काय बोलणार नाही, पण एक सगळं चित्र होतंय की चित्र स्पष्ट होतंय की कोणाच्या तालावर हे सगळे नौटंकी चाललेली आहे ती. शिवसेना प्रतिनिधींची आता बैठक तुम्ही घेणार का? काय? कारण त्यातले त्या प्रश्नावर येतो, त्यातले बरेचसे सदस्य त्यांच्या संपर्कात आहेत शिंदे गटाच्या. आमची शिवसेना राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांना पैकी कोणीही गेलेलं नाही. आणि जे जिल्हा प्रमुख असतील ते नियुक्ती करण्याचे अधिकारी आमच्या पक्षप्रमुखांना असतात. त्यामुळे राष्ट्रीय कार्यकारिणीची पुनश्च एकदा बैठक घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आदित्य ठाकरे आजपासून दौरा करतायत. उद्धव ठाकरेंचा दौरा कधीपासून सुरू होणार आहे नेमकं काय? साधारण ऑगस्ट पासून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातील. वेगवेगळ्या जिल्ह्यांनिहाय ते दौरे करतील. एक दुसरा एक प्रश्न आहे. संजय राऊतांना दुसऱ्यांदा ईडीची नोटीस केलेली आहे. आज ते बोललेले नाहीये, परंतु आता या संपूर्ण सत्ताकरणाच्या ह्याच्यामध्ये लागोपाठ दुसऱ्यांदा, कारण त्यांनी अगोदर कारण दिलेले 3 दिवसापूर्वी की हे सभागृह चालू आहे आणि माझं पहिलं कर्तव्य जे सभागृहामध्ये उपस्थित राहणार, पण तरी सुद्धा ईडीने दुसऱ्यांदा नोटीस दिली आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे? हा केवळ आणि केवळ शिवसेनेचे एकमेव खंदे शिलेदार म्हणून संजय राऊत साहेबांना कुठेतरी त्यांचं खच्चीकरण करायचं, त्यांना ईडीच्या जाळ्यात फसवायचं, हा एक उपद्व्याप जो केंद्र सरकारने चालवलेला आहे त्याला खंबीरपणे संजय राऊत साहेब जो पाठिंबा म्हणजे तोंड देत आहे त्याला आम्ही पूर्ण शिवसेना पक्ष हा संजय राऊत साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. ईडीच्या नोटिशीची पर्वा न करता शिवसेना पक्षाची बाजू भक्कमपणे लढवण्याचं धारिष्ट करणं हे साधीसुधी गोष्ट नाहीये. आम्हाला संजय राऊत साहेबांच्या बद्दल अभिमान आहे आणि नक्कीच आम्ही त्यांचा आदर करतोच आहोत. हा, आपण जे पत्र विचारलं होतं मगाशी, 13 जून 2019 अपॉइंटमेंट ऑफ शिवसेना पार्लिमेंटरी पार्टी लीडर फॉर बोथ द हाउसेस ऑफ पार्लिमेंटरी लोकसभा and Rajya Sabha. The Shri Vinayak Bhaurao Raut is a Shivasena group leader in Lok Sabha and Shri Sanjay Raut represent Shivasena as a group leader in Rajya Sabha. हे पत्र उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सहीने 13 जून
13 जून 19 हे दिलं गेलं होतं आणि त्यावेळेला लोकसभा अध्यक्षांनी हे पत्र मान्य केलं होतं आणि जून 19 पासून मी अवैधपणे आज गटनेता म्हणून कायम आहे. मग आता त्याच लोकसभा कार्यालयाला ह्या पत्राचं विस्मरण कसं काय झालं? तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की या नवीन गटनेता नियुक्ती करण्याच्या अगोदर उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख म्हणून शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून विचारणा करायला पाहिजे असं वाटतं? नक्कीच. तर जर 13 जून 2019 ला ज्या पक्षप्रमुखांनी गटनेत्यांचं पत्र दिलं आणि त्या लोकसभा अध्यक्षांनी मान्य केलं, मग आता लोकसभा अध्यक्ष तीच प्रोसेस फॉलो करायचं. फॉलो करायला पाहिजे होती. म्हणजे केवळ अन्याय करणं शिवसेनेवर. साठी फक्त मला विचारायचं आहे, जसं नियुक्ती करताना पत्र दिलं जातं, समजा जर उद्धव ठाकरेंना तुम्हाला जर तिथून काढायचं असेल आणि दुसरी कोणाची नियुक्ती करायची असेल तरी सुद्धा तुम्हाला काढल्याचं सुद्धा पत्र उद्धव ठाकरेंना द्यावं लागलं असतं का? हो, जसं आता मी तुम्हाला हे प्रतोदाच्या बाबत सांगितलं. प्रतोद जे आता नवीन नियुक्त केलं 6 जुलै, त्याच्या संदर्भात आम्ही पत्र दिलंच आहे की भावनाताई गवळी यांच्याऐवजी राजन विचारे यांच्या आम्ही प्रतोद करतोय असं पत्र दिलंच आम्ही. पण आणखी एक विचारायचं, ते पक्षप्रमुखांचं पत्र आहे आणि तुमचं जे आहे नाही, ते गटनेता पदाचं पत्र आहे. गटनेता नियुक्त करण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखांना असतो आणि एकदा पक्षप्रमुखाने गटनेता नियुक्त केला की मग प्रतोद असेल, ट्रेझरर असेल, ह्या पदांवर नियुक्त करण्याचे अधिकार त्या गटनेत्याला असतात. तुमची नेमणूक करताना बाकी खासदारांचे पण पत्र एक वेगळं द्यावं लागतं का? त्या आवश्यकता नव्हती. या पत्रावर हो, या पक्षप्रमुखांच्या ह्या पत्रावर त्यावेळेला नियुक्ती मान्य केली होती. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक